महाराष्ट्र राज्य सेवा सुरक्षा परिसंवादाचे उद्घाटन कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले आहे. औद्योगिक विकासाबरोबरच कामगारांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देणाऱ्या नॅशनल पॉलिसीच्या धर्तीवर महाराष्ट्रात देखील औद्योगिक क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांसाठी कामगार सुरक्षा पॉलिसी सुरू करण्यात आली आहे. कामगारांच्या आरोग्याबरोबरच त्यांच्या सुरक्षिततेबाबत शून्य अपघात धोरण राबविणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य असल्याचे प्रतिपादन कौशल्य विकास आणि उद्योजकता कामगार कल्याण भूकंप पुनर्वसन आणि माजी सैनिक कल्याण मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी केले. महाराष्ट्र राज्य सुरक्षा सेवा अधिकाऱ्यांसाठी चर्चासत्र आणि औद्योगिक सुरक्षा आणि सुरक्षा साधने प्रदर्शनाचे आयोजन औरंगाबाद वाळूजामडे मराठवाडा ऑटो क्लस्टर येथे करण्यात आले होते. यावेळी मंत्री निलंगेकर बोलत होते. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कामगार कल्याण मंत्री संभाजी पाटील निलंगेकर, कामगार विभागाचे प्रधान सचिव राजेश कुमार, कामगार आयुक्त नरेंद्र पोयाम, सहसचिव अरुण विदळे, औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य विभागाचे संचालक सुधाकर राठोड, औरंगाबाद मार्गचे अध्यक्ष जयंत भिरुड, मार्गचे सचिव अमित दगडे, औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य सहसंचालक राम दैफळे यांच्यासह कर्मचारी तसेच औद्योगिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.